ಪ್ರಧಾನಿ ಶ್ರೀ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರಿಗೆ ಸಿದ್ದರಾಜ್ ಕಲ್ಕೋಟಿ ಅವರ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಮಾಡಬೇಕಂತ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸಿದ್ದರಾಜ್ ಕಲ್ಕೋಟಿ ಅವರ ಸ್ವಾಗತ ಮಾಡಬೇಕಂತ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಸನ್ಮಾನ್ಯ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರಿಗೆ ಬಸವರಾಜ ಬೊಮ್ಮಾಯಿ ಅವರಿಗೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ವತಿಯಿಂದ ಇಂದು ನಡೆಯುತ್ತಿರುವಂತ ನಾಲ್ಕು ಜಿಲ್ಲೆಗಳ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಚುನಾವಣಾ ಪ್ರಚಾರದಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರುವಂತ ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಹೆಮ್ಮೆಯ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳಾಗಿರುವಂತ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರಿಗೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ ಸನ್ಮಾನ್ಯ ಬಸವರಾಜ ಬೊಮ್ಮಾಯಿ ಅವರು ಕಂಬಳಿಯನ್ನು ಹೊದಿಸುವುದರ ಮುಖಾಂತರ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಂತ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತೇನೆ ಅದರ ಜೊತೆಗೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಉದಾಸಿ ಅವರು ಹಾರವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಯಾಲಕ್ಕಿ ಪೇಟವನ್ನು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಧರಿಸಬೇಕು ಜಗಜ್ಯೋತಿ ಬಸವೇಶ್ವರರ ಮೂಮೆಂಟ್ ಅನ್ನು ಸನ್ಮಾನ್ಯ ಬಿ ಸಿ ಪಾಟೀಲ್ರು ನೀಡಬೇಕು ಅದರ ಜೊತೆಗೆ ಸಂಪೂರ್ಣ ರಾಮಾಯಣವನ್ನು ಒಳಗೊಂಡಿರುವಂಥ ಜಗಜ್ಯೋತಿ ಬಸವೇಶ್ವರರ ಮೂರ್ತಿಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸಂಪೂರ್ಣ ಹನುಮಾನ್ ಚಾಲೀಸನ್ನು ಒಳಗೊಂಡಿರುವಂಥ ಹನುಮಾನ್ ಚಾಲೀಸನ್ನು ಪಠಿಸುವಂಥ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಲಿಂಗರಾಜ್ ಪಾಟೀಲ್ರು ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕಂತ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತೇನೆ ಅದರ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ನಾರಾಯಣಪುರದ ಕೋರಿ ಬಂಕಾಪುರ್ ಅವರು ತಯಾರಿಸಿದಂಥ ರುದ್ರಾಕ್ಷ ಮಾಲೆಯನ್ನು ವಿಶ್ವನಾಯಕ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರಿಗೆ ರುದ್ರಾಕ್ಷ ಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕನ್ನುವಂಥ ವಿನಂತಿಯನ್ನು ನಾನು ಮಾಡ್ತೇನೆ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಮೋದಿ ಮೋದಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರಿಗೆ ಸನ್ಮಾನ್ಯ ಈ ರಾಜ್ಯದ ಜನಪ್ರಿಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ನಾಯಕರು ಬಡವರ ಬಂಧು ರೈತರ ಆಶಾಕಿರಣ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಸ್ನೇಹಿತ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಹಿತೈಷಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ಬಸವರಾಜ ಬೊಮ್ಮಾಯಿ ಗುರು ಸರ್ ಅವರು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತಾಡಬೇಕಂತೇಳಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀನಿ ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ ನೆಚ್ಚಿನ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರಿಗೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ನಾಯಕ ಬಿ ಎಸ್ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲ ಹಾವೇರಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಸಮಸ್ತ ಗುರು ಹಿರಿಯರೇ ಆತ್ಮೀಯ ಬಂಧು ಭಗಿನಿಯರೇ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ವಿಧಾನಸಭಾ ಚುನಾವಣೆಯ ಪ್ರಚಾರದ ಈ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಬಂದು ಇಡೀ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಶಕ್ತಿಯಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಹುರುಪು ಹುಮ್ಮಸ್ಸನ್ನು ತುಂಬಿರುವಂಥ ವಿಶ್ವಮಾನ್ಯ ನಾಯಕ ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ಪ್ರಧಾನಿ ಬಡವರ ಬಂಧು ರೈತರ ಬಂಧು ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರೇ ಮತ್ತು ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರುವಂಥ ಸಂಸತ್ ಸದಸ್ಯರು ಆತ್ಮೀಯರಾದಂಥ ಶಿವಕುಮಾರ್ ಉದಾಸಿ ಅವರೇ ಸಚಿವರಾದಂಥ ಆತ್ಮೀಯರಾದಂಥ ಬಿ ಸಿ ಪಾಟೀಲ್ರೇ ಎಲ್ಲ ವಿಧಾನಸಭೆಯ ಶಾಸಕರೇ ಮತ್ತು ಅಭ್ಯರ್ಥಿ ಬಂಧುಗಳೇ ಇವತ್ತು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ವಿಜಯದ ದಿನ ಯಾವಾಗ ನಮ್ಮ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರು ಹಾವೇರಿ ಮಣ್ಣನ್ನು ಮೆಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಆ ಕ್ಷಣದಿಂದ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ವಿಜಯದ ಪತಾಕೆಯನ್ನು ನಿಶ್ಚಿತವಾಗಿ ಹಾವೇರಿ ಗದಗ ಧಾರವಾಡ ಜಿಲ್ಲೆ
ಮತ್ತು ಇಡೀ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕ ಆಮೇಲೆ ಸಮಗ್ರ ಕರ್ನಾಟಕ ಬಿಜೆಪಿಯ ಸುನಾಮಿ ಇವತ್ತಿನಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದೆ ಬಂಧುಗಳೇ. ಈ ಚುನಾವಣೆ ನಾವು ನಮ್ಮ ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ ಮಾಡಿರುವಂಥ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ನಾವು ಮುಂದಿಟ್ಟುಕೊಂಡು ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು ಮಾತ್ರ ಸುಳ್ಳು ಗ್ಯಾರಂಟಿ ಮತ್ತು ಸುಳ್ಳು ಆರೋಪಗಳನ್ನು ಮತ್ತು ಸಮಾಜವನ್ನು ಒಡೆಯುವಂಥ ಕೆಲಸ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು ಮಾಡಿ ಚುನಾವಣೆಯನ್ನು ಗೆಲ್ಲಬೇಕಂತಾರೆ ಬಂಧುಗಳೇ. ಸತ್ಯ ನ್ಯಾಯ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಇದು ನಮ್ಮ ಧ್ಯೇಯ. ಈ ಚುನಾವಣೆ ಗೆಲ್ಲಲು ನಮ್ಮ ಧ್ಯೇಯ ಬಂಧುಗಳೇ. ಇವತ್ತು ನಮಗೆ ಸರ್ಕಾರ ಪೂರ್ಣ 5 ವರ್ಷ ಇರಲಿಲ್ಲ, ಕೇವಲ 3.5 ವರ್ಷ ಸರ್ಕಾರ. ಬಂಧುಗಳೇ, ಕೋವಿಡ್ ಬಂತು, ದಕ್ಷತೆಯಿಂದ ಅದರ ನಿರ್ವಹಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ವಿ. ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರು ನಮಗೆ ವ್ಯಾಕ್ಸಿನೇಷನನ್ನು ಕಳಿಸಿಕೊಟ್ರು. 2 ಡೋಸು ಪೂರ್ತಿ ವ್ಯಾಕ್ಸಿನೇಷನ್ ತಗೊಂಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನೀವು ಯಾರು ಕೂಡ ಇವತ್ತು ಮಾಸ್ಕನ್ನು ಹಾಕಿಲ್ಲ. ನೋಡೋಣ, ಕೈ ಎತ್ತರಿ ಯಾರ್ಯಾರು ವ್ಯಾಕ್ಸಿನೇಷನ್ ಡಬಲ್ ಡೋಸ್ ತಗೊಂಡು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೈ ಎತ್ತರಿ. ಬಲೋ ಭಾರತ್ ಪತಾಕಿ. ಇದು ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರದ ಯಾವಾಗ ಜನ ಸಂಕಷ್ಟದಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಅವರಿಗೆ ಧಾವಿಸಿ ಬಂದು ಆರೋಗ್ಯ ಚಕ್ರವನ್ನು ಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರ ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆಪಡ್ತೇನೆ ಬಂಧುಗಳೇ. ಪ್ರಭಾವ ಆಯಿತು, ಪ್ರಭಾವ ಆದರೆ ಅದನ್ನು ದಕ್ಷತೆಯಿಂದ ನಿಭಾಯಿಸಿ ಪರಿಹಾರ ಒಂದು ಮನೆಗೆ 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಡುವಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ಕೊಟ್ಟಿದೆ ಸನ್ಮಾನ್ಯ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ. ಬೆಳೆ ಪರಿಹಾರ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ 6,300 ಕೊಟ್ಟರೆ 13,200 ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಕೊಟ್ಟಿದೆ ಬಂಧುಗಳೇ. ನೀರಾವರಿಗೆ 15,000 ಕೊಟ್ಟರೆ ನಾವು 25,000 ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ತೋಟಕ್ಕೆ 28,000 ಕೊಟ್ಟರೆ ಅದು 18,000 ಕೊಟ್ಟರೆ ನಾವು 28,000 ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಇದು ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ. ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ ಅಂದರೆ ಏನು? ಜನಪರ, ಜನ ಕಲ್ಯಾಣ ಕೆಲಸ, ರೈತರ ಕೆಲಸ, ಕಿಸಾನ್ ಸನ್ಮಾನ್ ಯೋಜನೆ. 16,000 ಕೋಟಿ ಕಳೆದ 4 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಬಂದಿದೆ. 54,43,000 ರೈತರಿಗೆ ಕಿಸಾನ್ ಸನ್ಮಾನ್ ಯೋಜನೆ ಬಂದಿದೆ ಬಂಧುಗಳೇ. ಹಾವೇರಿ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಒಂದಕ್ಕೆ ಸುಮಾರು 3 ಲಕ್ಷಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ರೈತರಿಗೆ ಕಿಸಾನ್ ಸನ್ಮಾನ್ ಯೋಜನೆ ಬಂದಿದೆ ಬಂಧುಗಳೇ. ಇದಕ್ಕಿಂತ ಇನ್ನೇನು ಬೇಕು? ಇನ್ನೊಂದು ಉದಾಹರಣೆಯನ್ನು ಕೊಡ್ತೀನಿ ನಾನು. ಇವತ್ತು ಸನ್ಮಾನ್ಯ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಯವರು 3 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ಕೆಂಪು ಕೋಟೆ ಮೇಲೆ ನಿಂತು ಅವರು ಹೇಳಿದರು, ಪ್ರತಿಯೊಂದು ದೇಶದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನೆಗೆ ಕುಡಿಯೋ ನೀರನ್ನು ಕೊಡ್ತೇವೆ, ಹರ್ ಘರ್ ಗಂಗಾ, ಜಲ್ ಜೀವನ್ ಮಿಷನ್. ಇವತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಜಲ್ ಜೀವನ್ ಮಿಷನ್ನಲ್ಲಿ ನಂಬರ್ 1 ಇದೆ. ಕಳೆದ 73 ವರ್ಷದಲ್ಲಿ 25 ಲಕ್ಷ ಮನೆಗಳಿಗೆ ನೀರು ಸಿಕ್ಕಿತ್ತು, ಆದರೆ ಕಳೆದ 3 ವರ್ಷದಲ್ಲಿ 40 ಲಕ್ಷ ಮನೆಗೆ ಇವತ್ತು ಕುಡಿಯೋ ನೀರನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಸರ್, ಕರ್ನಾಟಕ ಇನ್ 73 ಇಯರ್ಸ್ ಹಮ್ನೆ 25 ಲ್ಯಾಕ್ ಗರಂಕೋ ಪಾನಿ ದಿಯಾತ, ಲೇಕಿನ್ ಪಿಛಲೆ 3 ಬರಸ್ ಮೇ 40 ಲಾಖ ಲೋ ಗರಂಕೋ ಗರ ಹಮ್ನೆ ಪಾನಿ ಪಹುಂಚಾಯಾ ಹೈ. ಯಹಿ ಹೈ ಡಬಲ್ ಇಂಜನ್ ಸರ್ಕಾರ, ಯಹಿ ಹೈ ಡಬಲ್ ಇಂಜನ್ ಸರ್ಕಾರ. ಆಯುಷ್ಮಾನ್ ಭಾರತ್ ದೇಶದಲ್ಲಿ ನಂಬರ್ 1. 1.5 ಕೋಟಿ ಜನರಿಗೆ ಆಯುಷ್ಮಾನ್ ಕಾರ್ಡನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿವರೆಗೂ ಅವರಿಗೆ ತಮ್ಮ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಲು ಇವತ್ತು ನಾವು ಪ್ರಣಾಳಿಕೆಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದೇವೆ. ಈ 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಇದ್ದದನ್ನು 10 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿಗೆ ನಾವು ಏರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಮ್ಮ ಪ್ರಣಾಳಿಕೆಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದೇವೆ, ರೈತರಿಗೆ 0% ಬಡ್ಡಿ ಸಾಲ
3 ಲಕ್ಷದಿಂದ 5 ಲಕ್ಷಕ್ಕೆ ಏರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಯಶಸ್ವಿ ಯೋಜನೆಯನ್ನು ಜಾರಿ ತಂದಿದ್ದೇವೆ. ಬೀಜ ಗೊಬ್ಬರಕ್ಕೆ ಜೂನ್ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ರೈತನಿಗೆ 10,000 ರೂಪಾಯಿ ಕೊಡುವಂಥ ಯೋಜನೆಯನ್ನು ಇವತ್ತು ನಾವು ಘೋಷಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಬಂಧುಗಳಿಗೆ. ಅದೇ ರೀತಿ ಇವತ್ತು ದೀನ ದಲಿತರಿಗೆ 20 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ 1 ಎಕರೆಗೆ ಖರೀದಿ ಮಾಡಲು SC ಜನಾಂಗಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. 2 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಮನೆ ಕಟ್ಟೋದಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಬಂಧುಗಳೇ. ಮತ್ತು ಶ್ರೀ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಯೋಜನೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿರುವಂತಹ ಸ್ತ್ರೀಶಕ್ತಿಗೆ 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟು ದಿನಬಳಕೆ ವಸ್ತುಗಳನ್ನು ತಯಾರು ಮಾಡಿ ಮಾರುಕಟ್ಟೆಯನ್ನು ಜೋಡಿಸಿ ಸ್ತ್ರೀ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಇವತ್ತು ನಾವು ಬೆಳೆಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿ ವಿವೇಕಾನಂದ ಯುವ ಶಕ್ತಿ ಯೋಜನೆ ಯುವಕರಿಗಾಗಿ ಸ್ವಯಂ ಉದ್ಯೋಗವನ್ನು ಕೊಡುವಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಬಂಧುಗಳೇ. ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಪ್ರಗತಿಪರವಾಗಿರುವಂಥ ಒಂದು ಸರ್ಕಾರ ಇದೆ, ಆಡಳಿತ ಆರ್ಥಿಕ ಸದೃಢವಾದಂಥ ಒಂದು ಸರ್ಕಾರ ಇದೆ. ಇವತ್ತು ಈ ಎಲ್ಲ ಇದರ ಹಿಂದಿರುವಂಥ ಶಕ್ತಿ ಡಬಲ್ ಇಂಜನ್ ಸರ್ಕಾರ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಹೇಳಕ್ಕೆ ಇಚ್ಛಪಡ್ತೇನೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು ಗ್ಯಾರಂಟಿ ಗ್ಯಾರಂಟಿ ಗ್ಯಾರಂಟಿ, ಅಕ್ಕಿ 10 ಕೆಜಿ ಕೊಡ್ತೀವಂದರು. 2013 10 ಕೆಜಿನೇ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ವಿ, ಇವರು ಬಂದಮೇಲೆ 5 ಕೆಜಿಗೆ ಇಳಿಸಿದರು. ಕೋವಿಡ್ ಬಂದಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಗರೀಬ್ ಕಲ್ಯಾಣ ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರು ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಾಳಜಿ ವಹಿಸಿ 10 ಕೆಜಿ ಅಕ್ಕಿಯನ್ನು ಪ್ರತಿ ಬಡವರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿರುವಂತಹ ಕೆಲಸವನ್ನು ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. 10 ಕೆಜಿ 2.5 ವರ್ಷ 10 ಕೆಜಿ ಅಕ್ಕಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಇವರು 5 ಕೆಜಿಗೆ ಇಳಿಸಿದವರು 10 ಕೆಜಿ ಏರಿಸ್ತೇವೆ ಅಂತಾರೆ. 30 ರೂಪಾಯಿ ಅಕ್ಕಿಗೆ 3 ರೂಪಾಯಿ ಗೋಣಿ ಚೀಲಕ್ಕೆ, 30 ರೂಪಾಯಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರ 30 ರೂಪಾಯಿ, 3 ರೂಪಾಯಿ ಗೋಣಿ ಚೀಲ ಸಿದ್ದರಾಮಣ್ಣನ್ ಸರ್ ಜೋ ಅನಾಜ್ PDS ಮೇ ಹೈ 1 ಕೆಜಿ ರೈಸ್ ಕೋ 30 ರೂಪೀಸ್ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಕಾ ಹೈ ಆಪ್ಕಾ ಹೈ 3 ರೂಪಾಯಿ ಜೋ ತೇಲಿ ಆತಾ ಉಸ್ಮೇ ಓ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ದೇಖೆ ಔರ್ ಫೋಟೋ ಸಿರ್ಫ್ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಕಾ ಯಾರ್ದೋ ದುಡ್ಡು ಯಾರ್ದೋ ದುಡ್ಡು ಎಲ್ಲಮ್ಮನ ಜಾತ್ರೆ ಯಾ ಏಕ್ ಬಹುತ್ ಬಡಾ ಹೈ ಕಿ ಕಿಸಿ ಕಾ ಪೈಸಾ ಔರ್ ಕಿಸಿ ಕಾ ಮೇಲಾ ಬಂಧುಗಳೇ. ಆದ್ದರಿಂದ ಈ ಗ್ಯಾರಂಟಿಗಳು ಯಾವುದೇ ಗ್ಯಾರಂಟಿ ಇಲ್ಲ. May 10th ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇದ್ದು ಗ್ಯಾರಂಟಿ ಗ್ಯಾರಂಟಿ ಗ್ಯಾರಂಟಿ, May 10th ನಂತರ ಗಳಗಂಟಿ ಗಳಗಂಟಿ ಗಳಗಂಟಿ. ಭ್ರಷ್ಟಾಚಾರದ ಆರೋಪದ ಬಗ್ಗೆ ಬಹಳ ದೊಡ್ಡದು ಮಾತಾಡ್ತಾರೆ, 40% ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಾನು ಆ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಕರೆದು ಹೇಳಿದೆ, ಒಂದು ಸಣ್ಣ ಪುರಾವೆ ಕೊಡಿ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರದ ಮೇಲೆ. ಕೊಡೋಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ, ಕೋರ್ಟಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ವಿ, ಕೋರ್ಟಿಗೆ ಬಂದು ಕೊಡಿ, ಕೊಡೋಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ. ವಿರೋಧ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ವಿಧಾನಸಭೆಯಲ್ಲಿ ಹೇಳಿದೆ, ಕೊಡೋಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ಸುಳ್ಳು ಆರೋಪವನ್ನು ಮಾಡಿ ಜನರನ್ನು ತಪ್ಪುದಾರಿ ಹೇಳುವಂಥ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀರಿ. ನಿಮ್ಮ ಕಾಲದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಆಗಿದೆ? ಕೇವಲ BDA ರೀಡುವುದಲ್ಲಿ 8,000 ಕೋಟಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಆಗಿದೆ. 8,000 ಕೋಟಿ ಸಣ್ಣ ನೀರಾವರಿಯಲ್ಲಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ, ದೊಡ್ಡ ನೀರಾವರಿಯಲ್ಲಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ. SC ST ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹಾಸಿಗೆ ತಿಂಬು ಕೊಡಲು ಕೂಡ ಬಿಡಲಿಲ್ಲ ನೀವು, ಅದರಲ್ಲೂ ಕೂಡ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಮಾಡಿದಿರಿ. ನಾಚಿಕೆ ಆಗಬೇಕು ನಿಮ್ಗೆ. ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡ್ತೀರಿ. ಹಾವೇರಿ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಅಪ್ಪರ್ ತುಂಗಾ ಯೋಜನೆ, ಹಾವೇರಿ ಜಿಲ್ಲೆಗೆ 1 ಲಕ್ಷ ಎಕರೆ ಅಪ್ಪರ್ ತುಂಗಾ ಯೋಜನೆ ಮಾಡಿರುವುದು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಸರ್ಕಾರ, ಸನ್ಮಾನ್ಯ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರ ನೇತೃತ್ವದ ಸರ್ಕಾರ. 8 ಲಿಫ್ಟ್ ಇರಿಗೇಷನ್ ಎಲ್ಲ ತಾಲೂಕಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಸರ್ಕಾರ. ಮೆಗಾ ಡೇರಿ ಮಾಡಿರುವಂಥದ್ದು ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ. ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ಕಾಲೇಜ್ ಹಾವೇರಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದು BJP ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಅಂದರೆ BJP, ಅಭಿವೃದ್ಧಿ ಅಂದರೆ ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ. ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಅಂದರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್, ದುರಾಡಳಿತ ಅಂದರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್. ಆಯ್ಕೆ
ಇಡೀ ಜನ ಮಾಡಬೇಕು. ಇವತ್ತು ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ ಬಿಜೆಪಿಗೆ ತಮ್ಮ ಮತವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಕೊಡಿಸಿ. ಮೇ 10ನೇ ತಾರೀಕು ಬಹಳ ಮಹತ್ವದ ದಿನ, ಮುಂದಿನ 5 ವರ್ಷದ ಭವಿಷ್ಯವನ್ನು ಬರೆಯುವಂಥ ದಿನ. ತಾವು ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಮತಗಳನ್ನು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ಕಮಲ ಗುರುತಿಗೆ ಕೊಡಿಸಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ಇದೆ, ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ತರಬೇಕು. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಸುಭಿಕ್ಷವಾಗಿರುವಂಥ ಸುರಕ್ಷಿತವಾಗಿರುವಂಥ ನಾಡನ್ನು ನಾವು ಕಟ್ಟೋಣ. ಕೊನೆಯದಾಗಿ, ನಾವೆಲ್ಲರೂ ದೇಶಭಕ್ತರು, ದೇಶಭಕ್ತ ಪಾರ್ಟಿ ಇದು. PFI ಬ್ಯಾನ್ ಮಾಡಿದ್ವಿ, ದೇಶ ವಿರೋಧಿ ಶಕ್ತಿಗಳ ಜೊತೆಗೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿರುವಂಥದ್ದು. PFI ಕೇಸ್ಗಳನ್ನು ತೆಗೆದು ಹಾಕಿದರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ನವರು. PFI ಬಗ್ಗೆ ಅತ್ಯಂತ ಮೃದು ಧೋರಣೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸಿದ್ದು. PFI ಮತ್ತು SDPI ಕಪಿ ಮುಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇದೆ. ಅವರ ಒತ್ತಡಕ್ಕೆ ಮಣಿದು ಬಜರಂಗ್ ದಳವನ್ನು ಬ್ಯಾನ್ ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರ ಒತ್ತಡಕ್ಕೆ ಮಾಡಿದು ಇದು ಕಾಂಗ್ರೆಸ್, ಇದು SDPI ಆ್ಯಂಡ್ PFI ಅಜೆಂಡಾ. ಅದನ್ನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮುಂದುವರೆಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಇಂಥ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸನ್ನು ಬೇರು ಸಮೇತ ಇವತ್ತು ಕಿತ್ತುಗಿಬೇಕು. ಬಜರಂಗ್ ದಳವನ್ನು ಮುಟ್ಟುವಂಥ ತಾಕತ್ತು ಯಾರಿಗಾದರೂ ಇದೆಯಾ? ಆದ್ದರಿಂದ ನಾನು ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ಬಯಸ್ತೇನೆ. ಇಡೀ ವಿಶ್ವವೇ ಗುರುತಿಸಿರುವಂಥ ಸಮಗ್ರ ಭಾರತದ ಸಮೃದ್ಧಿಯ ಅಭಿವೃದ್ಧಿ, ಸಬ್ಕೆ ಸಾಥ್, ಸಬ್ಕಾ ವಿಕಾಸ್, ಸಬ್ಕಾ ವಿಶ್ವಾಸ್, ಸಬ್ಕಾ ಪ್ರಯಾಸ್, ಇದನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು, ಆತ್ಮನಿರ್ಭರ್ ಭಾರತವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ಸಶಕ್ತ ಭಾರತವನ್ನು ಕಟ್ಟುವಂಥ ನಮ್ಮ ನೆಚ್ಚಿನ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಯ ನೇತೃತ್ವ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷಕ್ಕಿದೆ. ಇದಕ್ಕೆ ದಯವಿಟ್ಟು ತಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಮಾಡಿಸ್ಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತೇನೆ. ಕೊನೆಯದಾಗಿ ನಾನು ಸನ್ಮಾನ್ಯ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಯವರಿಗೆ ನಾನು ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡೆ. ಅವ್ರು ಹೇಳಿದರು ಯಾರಾದರೂ ಒಬ್ಬರು ಟ್ರಾನ್ಸ್ಲೇಟರ್ ಬೇಕಾ ಅಂತ. ಬೇಡ, ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಹಿಂದಿ ತಿಳಿತದೆ, ಹಿಂದಿಯಲ್ಲಿ ನೀವು ಮಾತಾಡಿ ಅಂಥೇಳಿ ನಾನು ಅವ್ರಿಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಮಾಡ್ಬೋದಾ? ಹೀಗಾಗಿ ಅವರು ನಿರ್ಗಳವಾಗಿ ಹಿಂದಿಯಲ್ಲಿ ಮಾತಾಡುವಂಥ ಅವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡೋಣ. ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ, ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ. ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಾವು ಐ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಆನರೇಬಲ್ ಪ್ರೈಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಟು ಅಡ್ರೆಸ್ ದಿಸ್ ಆಗಸ್ಟ್ ಗ್ಯಾದರಿಂಗ್. ನಾನು ಸನ್ಮಾನ್ಯ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅವರು ಈ ಸಭೆಯನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಬೇಕಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ, ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ, ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕೀ, ಬಜರಂಗ್ ಬಲಿ ಕೀ, ಬಜರಂಗ್ ಬಲಿ ಕೀ, ಬಜರಂಗ್ ಬಲಿ ಕೀ. ಸರ್ವಜ್ಞ ಮತ್ತು ಭಕ್ತ ಕನಕದಾಸರ ನಾಡು ಹಾವೇರಿಯ ಜನತೆಗೆ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಮೈ ಚಾರೋ ತರಫ ದೇಖ ರಹಾ ಹೂ, ಜಿತನೆ ಲೋಗ್ ಯಹಾ ದಿಖ ರಹೇ ಉಸ್ಸೆ ಜ್ಯಾದಾ ಬಾಹರ್ ದಿಖ ರಹೇ. ಆಪ್ ಸಭಿ ಕಾ ಯಹಾ ಇತ್ನಿ ಬಡಿ ಸಂಖ್ಯಾ ಮೇ ಆನೆ ಕೇ ಲಿಯೆ, ಹಮ್ ಸಬ್ಕೋ ಆಶೀರ್ವಾದ ದೇನೆ ಕೇ ಲಿಯೆ ಮೈ ಆಪ್ಕಾ ಹೃದಯ ಸೆ ಆಭಾರ ವ್ಯಕ್ತ ಕರ್ತಾ ಹೂ. ಕರ್ನಾಟಕ ಮೇ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕೆ ಜೋ ಲೋಗ್ ಹವಾ ಬನಾನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಜೂಠ ಲೇಕರ್ ಕೆ ಚಲ್ ಪಡೆ ಹೈ,
उनका सारा झूठ ये बीजेपी की आंधी में उड़ गया है। अभी भी जिनको लगता है कि कांग्रेस का कुछ बचा है, जरा आकर के देख लीजिए। कर्नाटका कांग्रेस की तुष्टीकरण और तालाबंदी की नीति और नियत को कर्नाटक का एक एक नागरिक भली भांति जान गया है। कांग्रेस के बड़े नेताओं ने जो गाली गलौज किया, उससे ओबीसी हो, लिंगायत हो, सब कोई बहुत ही नाराज है, गुस्से में है। इसलिए लोगों का गुस्सा अब संकल्प बन गया है, लोगों की नाराजगी अब निर्धार बन चुका है। और इसलिए कर्नाटक के हर गली मोहल्ले से, गांव से, शहर से, हर घर से, चारों तरफ एक ही आवाज गूंज रही है, ई बारिया निर्धारा, ई बारिया निर्धारा, ई बारिया निर्धारा। बहुमत दा बीजेपी सरकारा। सहोदर सहोदर ये रे, आजादी के बाद कई दशक तक देश में कांग्रेस की सरकार रही है। यहां कर्नाटका में भी काफी साल कांग्रेस की सरकार ही रही है। येदुरप्पा जी और बोम्मई जी के नेतृत्व में डबल इंजन सरकार सिर्फ 3-3.5 वर्ष से है। कांग्रेस का दशकों का अभाव और डबल इंजन सरकार का 3.5 साल का जबरदस्त प्रभाव आज हावेरी के लोग देख रहे हैं, कर्नाटका के लोग देख रहे हैं। स्नेहितरे, आज हावेरी विकास की नई गाथा लिखने की ओर आगे बढ़ रहा है। डबल इंजन सरकार यहां हावेरी में नए मेडिकल और इंजीनियरिंग कॉलेज लाई। डबल इंजन सरकार की वजह से हावेरी यूनिवर्सिटी को करोड़ों रुपये मिले। डबल इंजन सरकार में ही हावेरी को नया मिल्क प्लांट भी आया। डबल इंजन सरकार रोड, रेल ऐसे कनेक्टिविटी के इंफ्रास्ट्रक्चर पर अभूतपूर्व निवेश कर रही है और इसका लाभ हावेरी को भी मिल रहा है, कर्नाटका को भी मिल रहा है, देश को भी मिल रहा है। 6 लेन का चित्रदुर्गा दावणगेरे हावेरी हाईवे इसी का हिस्सा है। हुबली चिकजाजूर रेल लाइन के दोहरीकरण का काम पूरा होने से अब इस क्षेत्र में ज्यादा ट्रेनें चल पाएगी।
सहोदर सहोदरियरे, विकास के ये सब कार्य अपने बरसों के कांग्रेस भी कर सकती थी, उनको मौका मिला था, भारी बहुमत से मौका मिला था, लेकिन उन्होंने कुछ नहीं किया। जानते हैं क्यों? क्योंकि कांग्रेस यानी टोटल करप्शन, कांग्रेस यानी हजारों करोड़ रुपए के घोटाले, कांग्रेस यानी 85% कमीशन, कांग्रेस यानी आतंकवाद के आगे घुटने टेकने वाली पार्टी, कांग्रेस यानी तुष्टीकरण को फर्स्ट प्रायोरिटी देने वाली पार्टी, कांग्रेस यानी बांटो और राज करो के फॉर्मूला पर चलने वाली पार्टी, कांग्रेस के राज में विकास इसलिए नहीं होता क्योंकि वो सारा पैसा खुद ही लूट लेती है। सहोदर सहोदरिये रे, कांग्रेस ने दशकों तक देश के कर्नाटका के किसानों को भी 85% कमीशन का शिकार बनाया। दिल्ली में जब कांग्रेस की सरकार थी तो यूरिया घोटाला हुआ था, किसानों को याद होगा, यूरिया घोटाला, यानी कांग्रेस ने किसानों के पैसों को भी लूट लिया था। ये बीजेपी सरकार है जो किसानों की हर जरूरत को ध्यान में रखते हुए काम कर रही है। आज यह आंकड़ा याद रखना भाइयों, याद रखोगे? मैं जो बोलता हूं याद रखोगे? जरा हाथ ऊपर करके बताओ, याद रखोगे? आज इंटरनेशनल मार्केट में, अंतर्राष्ट्रीय बाजार में यूरिया की कीमत क्या है? पर केजी एक किलो का 50 रुपीज पर केजी, भारत 50 रुपया पर केजी दुनिया से यूरिया लाता है, लेकिन किसान को कितने में देता है? किसानों को 5 रुपीज पर केजी देता है, सिर्फ 5 रुपया केजी देता है। किसान को सस्ता फर्टिलाइजर देने के लिए बीजेपी सरकार 2 लाख करोड़ रुपए 2 लाख करोड़ रुपया ये यूरिया के लिए खर्च कर रही है ताकि किसानों पर बोझ न पड़े। इतना ही नहीं, पीएम किसान सम्मान निधि भी जरूरत के समय किसान के बहुत काम आ रही है। यहां हावेरी के किसानों के बैंक अकाउंट में भी 450 करोड़ रुपए से ज्यादा जमा हो चुके हैं, 450 करोड़ से ज्यादा। स्नेहितरे, कांग्रेस की दशकों से आदत, पहले झूठा कमिटमेंट करो और जब लोग चिल्लाए कि भाई तुमने कमिटमेंट किया था तो क्या जवाब देते हैं? अरे हमने कमेटी बना दी है, कमेटी का नाम दे करके भाग जाते हैं। कर्नाटका में ये लोग बहुत सारी झूठी गारंटियां बांट रहे हैं, लेकिन उनका जरा ट्रैक रिकॉर्ड देख लीजिए।
इनकी गारंटियां कितनी झूठी होती है, लोगों की आंख में कैसे धूल झोंकते हैं और किस प्रकार से बेईमानी की हद कर देते हैं। खुद इनकी राज्य सरकारें इनका पोल खोल रही है। अभी अभी कांग्रेस झूठी गारंटी देकर के हिमाचल में सरकार में आई, ऐसी गारंटियां दी जो यहां दे रहे हैं। हिमाचल प्रदेश में कांग्रेस ने कहा था कि वो पहली कैबिनेट बैठक में राज्य के 1,00,000 युवाओं को रोजगार देंगे, 1,00,000 युवाओं को रोजगार देंगे। पहली कैबिनेट के बाद जब पत्रकारों ने कांग्रेस को पूछा कि भाई तुम्हारी गारंटी का क्या हुआ, तो क्या जवाब दिया, कमिटी बनाई है, कमिटी बताएगी। क्या ये गारंटी हुई? क्या ये गारंटी हुई? क्या ये धोखा है कि नहीं है? ये धोखा है कि नहीं है? यानी चुनाव से पहले गारंटी बांटना, झूठा कमिटमेंट करना और चुनाव के बाद कमिटी का झुंझुना। हिमाचल में कांग्रेस ने यह भी वादा किया था कि पहली कैबिनेट बैठक में वो महिलाओं को 1,500 रुपये, 1,500 रुपया महिलाओं के खाते में जमा कराएंगे, ये उन्होंने गारंटी दी थी। और आप जानकर के चौंक जाएंगे कि जब पत्रकारों ने उनको पूछा, असेंबली में विपक्ष ने पूछा, भाजपा ने जवाब मांगा, तो क्या जवाब दिया, 1,500 रुपया नहीं, जवाब ये मिला कमिटी बनाई है, कमिटी का रिपोर्ट आएगा। यानी चुनाव से पहले झूठा कमिटमेंट, चुनाव के बाद कमेटी का झुंझुना। स्नेहितरे, हिमाचल प्रदेश में ही कांग्रेस ने, मैं ये हिमाचल का उदाहरण इसलिए लेता हूं कि अभी थोड़े समय पहले उनकी सरकार बनी है, कांग्रेस ने चुनाव में वादा किया था वो 300 यूनिट बिजली मुफ्त देंगी, ये फैशन हो गई है। यहां भी गारंटी बांट रहे हैं ना, वहां भी ऐसा ही झूठ बोला था। और कांग्रेस ने क्या किया, कांग्रेस ने 1 अप्रैल को हिमाचल के लोगों को बिजली का झटका दे दिया। हिमाचल सरकार ने बिजली के दाम मुफ्त छोड़ो बढ़ा दिए। चुनाव से पहले 300 यूनिट मुफ्त बिजली का वादा और चुनाव के बाद बिजली के दाम बढ़ा देना, क्या ऐसी कांग्रेस पर कोई भरोसा करेगा? दोनों हाथ ऊपर करके ताकत से बताओ, कोई भरोसा करेगा? ऐसी कांग्रेस पर कोई विश्वास कर सकता है? अब वहां के गरीब और मिडिल क्लास कांग्रेस से नाराज है। कांग्रेस यहां भी बिल्कुल ऐसा ही करने वाली है, इसलिए कर्नाटका को भी सतर्क रहना है। सहोदर सहोदरी रहे, 50 ईयर्स पहले, 50 साल पहले कांग्रेस ने देश से गरीबी हटाने की सबसे बड़ी गारंटी दी थी। पूरा चुनाव एक ही गारंटी पर लड़ी थी कांग्रेस, गरीबी हटाने। लेकिन इतिहास का सबसे बड़ा फ्रॉड 50 साल से चल रहा है उनका। भाइयों बहनों, आपने आपके इस बेटे को दिल्ली में बिठाया, गरीबी क्या होती है वो मैं जी करके आया हूं। ये आपका बेटा समझता है कि गरीबी जात पात पंथ कुछ नहीं देखती, इसलिए हम
गरीब कल्याण को सर्वोच्च प्राथमिकता दे रहे हैं, गरीब को सशक्त कर रहे हैं, वंचितों को वरीयता दे रहे हैं, किसी भी गरीब को भूखे पेट सोना न पड़े इसलिए हम मुफ्त राशन दे रहे हैं, किसी गरीब को इलाज के लिए कर्ज ना लेना पड़े इसलिए हम 5 लाख रुपीज तक का मुफ्त इलाज देने वाली आयुष्मान योजना चला रहे हैं, किसी गरीब को बेघरों की तरह फुटपाथ पर या झुग्गी झोपड़ी में ना रहना पड़े इसलिए पीएम आवास के घर बनाकर उन्हें पक्का घर दे रहे और ये घर भी सिर्फ ईंट पत्थर से जोड़ी गई दीवारों का ढांचा नहीं है, इन घर में टॉयलेट है, नल से जल आता है, उज्ज्वला का एलपीजी गैस कनेक्शन होता है, उजाला का बल्ब बिजली का जगमगाता है, ये सब इस घर के साथ आता है। इन सुविधाओं के लिए भी एससी एसटी ओबीसी समाज के साथियों को कांग्रेस सरकार में रिश्वत लेनी पड़ती थी, कमीशन देना पड़ता था। आज बीजेपी सरकार खुद सभी लाभार्थियों के पास जा रही है, हम हर एक लाभार्थी तक पहुंच रहे हैं ताकि कोई छूटे नहीं, कोई वंचित ना रहे। और मैं तो साफ मानता हूं गरीब का कल्याण यही सच्चा सामाजिक न्याय है, सोशल जस्टिस है, यही तो असली सेक्युलरिज्म है, क्योंकि गरीबी न पंथ देखती है, न जाति देखती है, न गांव देखती है, न शहर देखती है, और इसलिए गरीब का कल्याण का काम लाभार्थी के साथ कोई भेदभाव नहीं होता, सबका साथ सबका विकास यही मंत्र आगे बढ़ता है। सहोदर सहोदरिय रे, हावेरी जिले में भक्त कनकदास जी की जन्मस्थली है, सैकड़ों वर्षों से उनके द्वारा रचे गए साहित्य को कर्नाटका के हर कोने में पढ़ा और गाया जा रहा है। भक्ति के अलावा कनकदास सामाजिक सद्भावना और भाईचारे के विचारों के लिए भी जाने जाते हैं। उनकी एक मशहूर रचना है जिसमें वो लोगों से कहते हैं कि कुल के नाम पर एक दूसरे से मत लड़ो। उनका जीवन इस बात का उदाहरण है कि भक्ति की शक्ति से समाज में सबको एकजुट किया जा सकता है। आज हमारे सबका साथ सबका विकास के मंत्र के पीछे भी कनकदास जी ने जो पढ़ाया है ना, वही हमारे काम आ रहा है। भक्त कनकदास जी ने श्री अन्न रागी का महत्व समझाया था और आज पूरी दुनिया भारत के प्रयासों की वजह से इंटरनेशनल ईयर ऑफ मिलेट्स मना रही है। साथियों, आज दुनिया में भारत की इकोनॉमी 5th नंबर पर पहुंच गई, 5th नंबर पर दुनिया में, दोस्तों 5th नंबर पर हम पहुंच चुके हैं। और 2014 के पहले जब कांग्रेस की सरकार थी ना, तब हम 10th नंबर पे थे, 10th पर थे। फिर 2014 में आपने मुझे सेवा करने का मौका दिया, बीजेपी की सरकार बनाई, भारत 10th नंबर की इकोनॉमी से देखते ही देखते 9th पर पहुंच गया।
लोगों ने जो कहा चलो भाई कुछ हो रहा है, फिर भारत 9 से 8 नंबर पे पहुंच गया, 8 नंबर पे पहुंच गया, लोगों को लगा चलो यार मोदी जी कुछ कर रहे हैं, फिर भारत 8 नंबर से दुनिया की 7 नंबर की 7 नंबर की इकोनॉमी बन गया। अचानक दुनिया का ध्यान गया कि ये भारत अचानक तेजी से कैसे आगे बढ़ रहा है, ये कौन कर रहा है। और फिर भारत देखते ही देखते 7 नंबर से 6 नंबर पे पहुंच गया, लोगों की जिज्ञासा बढ़ गई, चर्चा बढ़ गई, लोग कहने लगे मोदी कुछ तो कर रहा है। लेकिन दोस्तों इसके कुछ ही समय बाद हम 6 नंबर से 5 नंबर पे पहुंच गए, 6 से 5 पर पहुंच गए, पूरी दुनिया भारत को नई दृष्टि से देखने लगी, भारत में भी गांव में भी चर्चा होने लगी, 5 नंबर हो गए, 5 नंबर पे हो गए। लोग कहने लगे इंडिया हैज अराइव। आपको पता है भारत 5 नंबर पर पहुंच गया तो पूरी दुनिया में और हिंदुस्तान में चेतना क्यों आ गई, भारत में सामर्थ्य क्यों दिखने लगा। मैं इसका कारण बताता हूं, बहुत महत्वपूर्ण है और यहां पर बैठा हुआ हर देशभक्त खुशी से भर जाएगा। साथियों 5 नंबर पे वो देश था जिसने 250 साल तक हम पर राज किया था, इंग्लैंड जो हमने गुलाम बना करके रखा था, जिसने हम गुलाम की तरह रहते थे और वो 5 नंबर की इकोनॉमी पर थे। ये भारत की ताकत है कि जो 250 साल तक हमको गुलाम रखा था आज हम 5 नंबर पे पहुंच गए। भाइयों आपको गर्व हो रहा है कि नहीं हो रहा है, दोस्तों आपको गर्व हो रहा है कि नहीं हो रहा है, आपको गर्व हो रहा है कि नहीं हो रहा है। साथियों अब भारत को 5 नंबर पे रुकना नहीं है, हमें आगे बढ़ना है। आप मुझे बताइए 5 नंबर से हमें पहले 3 में पहुंचना चाहिए कि नहीं पहुंचना चाहिए। आप चाहते हैं पहले 3 में पहुंचना चाहिए, आप चाहते हैं करना चाहिए, कौन करेगा, कौन करेगा, कौन करेगा? मोदी नहीं करेगा, आपका एक वोट करेगा, आपके वोट की ताकत है। आप बीजेपी को वोट दो हम कर्नाटका को नंबर 1 बना देंगे और कर्नाटका नंबर 1 बनेगा, हिंदुस्तान नंबर 3 पर पहुंच जाएगा भाइयों। और इसलिए मुझे आपके आशीर्वाद चाहिए, मैं आपके आशीर्वाद लेने आया हूं भाइयों बहनों। कर्नाटक में सिर्फ बीजेपी की सरकार ऐसा नहीं, पूर्ण बहुमत वाली मजबूत और स्थिर बीजेपी सरकार चाहिए। और इसलिए अब समय बाकी, बुधवार को तो मतदान है, 10 मई को आपका वोट देश और कर्नाटका का भविष्य तय करेगा। जब अर्थव्यवस्था बढ़ेगी तो ज्यादा निवेश आएगा, जब अधिक निवेश भारत आएगा तो उसका लाभ कर्नाटका को होगा, हावेरी को होगा,
जितना निवेश अधिक आएगा उतने ही रोजगार अधिक तैयार होंगे बंधु भगिनीरिये। और यहां तो इलायची का इतना बड़ा बाजार है, इतना ट्रेड होता है। आप जानते हैं कि व्यापार कारोबार में कोई पैसा तभी लगाता है जब सामने वाले को भरोसा होता है कि उसका निवेश डूबेगा नहीं। दुनिया को ये भरोसा बीजेपी की डबल इंजन सरकार पर है। 2019 से पहले भी देश में रिकॉर्ड निवेश आ रहा था, लेकिन कर्नाटका को उसका कम लाभ मिल रहा था क्योंकि यहां कांग्रेस की सरकार थी। कांग्रेस निवेश विरोधी है, कांग्रेस स्थायी नीति नहीं बना पाती, कांग्रेस कदम कदम पर रोड़े अटकाती है, कांग्रेस रेल रोड बिजली पानी ये सुविधाओं पर ध्यान नहीं देती। जब यहां येदुरप्पा जी और बोम्मई जी की सरकार बनी तब स्थितियां तेजी से बदली। और आप जानते हैं कि बीजेपी सरकार आने के बाद कर्नाटका में निवेश कितना बढ़ा, आप ध्यान से सुनिए। तो साथियों, बीजेपी सरकार आने के बाद कर्नाटका में विदेशी निवेश पहले की तुलना में 3 times बढ़ गया है, 3 times ज्यादा। ये लोगों का बीजेपी पर विश्वास है। नहीं तरह 10 मई को आपको अधिक से अधिक संख्या में मतदान कराना है, कमल के निशान पे मतदान कराना है। इतनी बड़ी विराट सभा हो गई, सोना नहीं है, घर घर जाएंगे। दोनों हाथ ऊपर करके बताइए, घर घर जाएंगे, पोलिंग बूथ में काम करेंगे, पोलिंग बूथ को जिताएंगे, एक एक पोलिंग बूथ जीतेंगे, एक भी पोलिंग बूथ हारना नहीं है। पक्का पक्का वचन वादा। अच्छा, मेरा एक काम करोगे, करोगे जोर से बताइए, करोगे? मैं ये मोदी का पर्सनल काम है, करोगे भाई? करोगे जरा हाथ ऊपर करके बताइए। अच्छा, ऐसा करो, अपने मोबाइल फोन की फ्लैश लाइट चालू करो और मुझे बताओ आप लोग करोगे? अपने मोबाइल फोन की फ्लैश लाइट चालू करो, सबके मोबाइल की फ्लैश लाइट चालू हो, चारों तरफ जो दूर खड़े हैं उनकी भी, सब अपनी फ्लैश लाइट चालू करो। अच्छा, मेरी बात सुनिए, मेरा एक काम करोगे, मेरा एक काम करोगे? देखिए, घर घर जाना है और हर परिवार में जाके कहना है मोदी जी हावेरी आए थे। कहोगे मोदी जी हावेरी आए थे? कहोगे मोदी जी ने आपको नमस्कार भेजा है? मोदी जी ने आपको नमस्कार कहा है? घर घर मेरा नमस्कार पहुंचाओगे? आप जब कावेरी के यहां के सारे इलाके के ये हमारे हावेरी के सारे क्षेत्र में जब जाकर के आप कहोगे कि मोदी जी हावेरी आकर के आपको नमस्कार भेजा है, तो सब लोग मुझे आशीर्वाद देंगे। और जब आशीर्वाद मिलेंगे तो मेरी ताकत बढ़ जाएगी और मैं 24 घंटे आपके लिए काम करूंगा। करेंगे? बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की, बजरंग बली की, बजरंग बली की, बजरंग बली की। बहुत बहुत धन्यवाद। समस्त जनता के नन्ना
कोटि कोटि नमस्कार।